अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। देशभरात नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातोय। याच पार्श्वभूमीवर दुर्गा मातेचं वाळू शिल्प सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वाळू शिल्पकार विजय मेस्त्री यांनी साकारले। 2 टन वाळूपासून सुमारे 4 तास लागून आरवली समुद्र किनाऱ्यावर दुर्गा मातेचं हे वाळू शिल्प साकारण्यात आलंय। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल।